हॅलो फ्रेंड्स, कुक विथ अश्विनी मराठी या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी अश्विनी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते। आजच्या या फ्री आईस्क्रीमच्या सिरीजमध्ये आपण बघणार आहोत बटरस्कॉच आईस्क्रीम। पण ही बटरस्कॉच आईस्क्रीम मी तुम्हाला दुसऱ्या बेसने शिकवणार आहे। लास्ट एपिसोडमध्ये मी तुम्हाला बेस नंबर 1 शिकवला होता, तर या एपिसोडमध्ये आपण बेस नंबर 2 बघत आहोत। तर या बेससाठी आपल्याला फक्त 2 गोष्टी लागणार आहेत आणि 2 या गोष्टी आहेत, एक म्हणजे व्हिप्ड क्रीम आणि दुसरं म्हणजे कंडेन्स मिल्क। तर व्हिप्ड क्रीम आपल्याला घ्यायचं आहे 1 कप आणि त्याच्या अर्ध म्हणजे हाफ कप आपल्याला पाहिजे कंडेन्स मिल्क, ज्याला आपण मिल्कमेड सुद्धा म्हणतो। तर हे कंडेन्स मिल्क तुम्ही घरी इझिली बनवू शकता। त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी ऑलरेडी पोस्ट केलेला आहे आणि हे माझं होममेड कंडेन्स मिल्क मी यूज करते आहे या रेसिपीसाठी। तर सर्वात आधी आपल्याला जे व्हिप्ड क्रीम आहे, ही व्हिप्ड क्रीम आपण इथे फेटून घेतलेली आहे। तर व्हिप्ड क्रीम कशी फेटायची याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तुम्ही एकदा ती चेक करा। फक्त लक्षात इथे एकच गोष्ट द्यायची आहे की केकसाठी जशी आपण व्हिप्ड क्रीम खूप घट्ट फेटतो, तर इथे त्या पद्धतीने खूप घट्ट न फेटता थोडी सेमी लिक्विड आपल्याला फेटायची आहे। आता या तयार व्हिप्ड क्रीममध्ये आपल्याला टाकायचं आहे अर्धा कप कंडेन्स मिल्क। तर जसं मी तुम्हाला सांगितलं की आपली ही जी आईस्क्रीम आहे ती फक्त आणि फक्त 2 या महत्त्वाच्या घटकांनीच बनलेली आहे। यासाठी खूप जास्त आपल्याला साहित्यांची गरज नाही आहे। ही आईस्क्रीम खूप सॉफ्ट बनते आणि खूप सोप्या पद्धतीनेही मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते आहे। तर या 2 गोष्टी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत। तर जसं मी तुम्हाला सांगितलं की आपण लास्ट एपिसोडमध्ये एक वेगळा बेस बघितला, त्या बेसपासून आपण वेगवेगळ्या आईस्क्रीम बघणारच आहोत। तर हा झाला आपला बेस नंबर 2। आता या बेस 2 मध्ये आपण वेगवेगळे फ्लेवर्स जर दिले तर आपल्या वेगवेगळ्या फ्लेवर्सच्या आईस्क्रीम बनतील। तर हा आपला बेस नंबर 2 इथे रेडी झालेला आहे। आता या बेसचा वापर करून मी तुम्हाला एक आईस्क्रीम बनवून दाखवणार आहे, तर ती म्हणजे आपण इथे बनवणार आहोत बटरस्कॉच आईस्क्रीम। तर बटरस्कॉच आईस्क्रीम बनवण्यासाठी मी इथे बटरस्कॉचचे बॉल्स घेतलेले आहेत, जे रेडीमेड मिळतात। त्यासोबतच मी इथे बटरस्कॉच इसेन्स घेतलेला आहे आणि येलो फूड कलरसुद्धा इथे घेतलेला आहे। तर सर्वात आधी जे बटरस्कॉचचे बॉल्स आहेत ते मी मिक्सरमध्ये थोडे ओबडधोबड फिरवून घेतलेले आहेत, कारण ते खूप बॉल्स मोठे मोठे असतात, तर थोडे आपल्याला क्रंचीनेस पाहिजे म्हणून मी थोडे फिरवून घेतले। आता जे आपलं व्हिप्ड क्रीम आणि मिल्कमेडचं जे आपण मिक्सचर तयार केलेलं आहे, त्यामध्ये आपण 4 ते 5 ड्रॉप येलो फूड कलर टाकून घेणार आहोत। त्यासोबतच एक छोटा चमचा म्हणजे 1 टीस्पून आपल्याला इसेन्स टाकायचा आहे। आणि जे बटरस्कॉचचे बॉल्स आहेत, साधारण मी 10 ते 12 इथे घेतलेले होते, ते जे मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले आहेत ते सुद्धा आपण इथे टाकून घेतलेले आहेत। आणि आता हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। तर हे आपलं बटरस्कॉच आईस्क्रीम तयार झालेलं आहे। आता हे बटरस्कॉच आईस्क्रीम आपण एका एअरटाईट डब्यामध्ये टाकून घेऊया आणि टाकल्यानंतर त्याला व्यवस्थित आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे आणि फ्रीझरमध्ये साधारण 8 ते 10 तासासाठी आपल्याला हे सेट करायला ठेवायचं आहे। तर आईस्क्रीम बनवताना शक्यतो संध्याकाळी आईस्क्रीम बनवा, म्हणजे रात्रभर ते व्यवस्थित सेट होईल आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही संपूर्ण दिवस त्या आईस्क्रीमचा आस्वाद घेऊ शकता। थोडे बटरस्कॉचचे बॉल्स मी वरच्या साईडला सुद्धा इथे टाकून घेणार आहे। ते आपण झाकण लावून फ्रीझरमध्ये सेट होण्यासाठी ठेवून देऊया। तर शक्यतो फ्रीझर आपला हाय टेम्परेचरला सेट करा, म्हणजे आपली आईस्क्रीम खूप छान तयार होईल। ते माझे 10 तास झालेले आहेत। तर आता आपण आईस्क्रीमचा डबा उघडून बघूया। आपली आईस्क्रीम व्यवस्थित सेट झालेली आहे आणि खूप छान कलरसुद्धा आलेला आहे। मी तुम्हाला स्कूप काढून इथे दाखवते। खूप सॉफ्ट अशी ही आईस्क्रीम तयार होते। तर ज्यांना सॉफ्ट आईस्क्रीम खायची असेल त्यांनी ही आईस्क्रीम नक्कीच बनवून बघा। अगदी सहज आणि फक्त 2 इन्ग्रेडियंटनी ही आईस्क्रीम तयार होते। तर अशा प्रकारे आपली बटरस्कॉच आईस्क्रीम तयार झालेली आहे। याला थोडं अजून डेकोरेट करण्यासाठी मी याच्यावर बटरस्कॉचचे जे बॉल्स आहेत क्रश केलेले ते थोडे स्प्रिंकलर करते। तर ही आईस्क्रीमची सिरीज तुम्हाला कशी वाटते आहे कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कळवा। परत भेटूया अशाच एका नवीन आईस्क्रीमच्या रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय।